ज्या दिवशी पब्लिक तुम्हाला नाही पसंत करणार त्या दिवशी हे पुरस्कार मिळणार पण नाही, हे कामाचे पण नाही राहणार. अजून पद्मविभूषण मिळाल्यानंतर मी काम करते आहे, अचिव्हमेंट अवॉर्ड मिळाल्यानंतरही मी काम करते आहे. किती अचिव्हमेंट अवॉर्ड मला देत आहेत. मी म्हटलं कशाला देता, मी अजून काम करते, मला अजून पुष्कळ काम करायचं, मी बसणार नाही आहे. दुसऱ्यांदा परत तुम्हाला करावं लागेल. कारण काय, काम ही मुख्य गोष्ट आहे. माझं स्वतःचं मत असं आहे. राहुल अँड आय, आशा अँड फ्रेंड्स आणि नंतर तो लेझली लुईस बरोबरचा राहुल अँड आय, राहुल अँड आय आणि ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ब्रेटली सोबतचा ब्रेटली. तो अनुभव ऐकायचा आहे. ब्रेटलीने गाणं केलं तर स्वतः गाणं करतो, छान गातो, तो वाजवतो. त्याने केलं आणि त्याने प्रेमाचं गाणं त्यानं केलं आणि माझ्याकडे बघून हसायला सुरुवात केली. ते कोणत्या भाषेत होतं, इंग्लिश का? तो इंग्लिशमध्ये गात होता. नंतर माझं हिंदीमध्ये येतं आणि मग मी त्याला इंग्लिश हे करते आणि मग मी इंग्लिशमध्ये गाते शेवटी. तर तो मला हसायला लागला माझ्याकडे बघून, कारण तो इतका लहान आणि माझं वय, तर त्याला कळेना मी तो प्रेमाचं गीत माझ्याशी कसा गाणार. तर मी माझ्या म्युझिक डायरेक्टरला सांगितलं की तू मला त्याचे हे म्हणजे वेगळ्या याच्यानं आण, वेगळ्या तऱ्हेनं आण, त्याच्याशी डायरेक्ट हे नाही झालं पाहिजे. मग त्याने तसं केलं, पिक्चराईज पण तसंच केलं. तो फार लहानसा पोरगा होता. आणखीन हा आपला संजीव दत्त, त्यांच्यावर पण ते गाणं केलं. तो आला तिथं त्या स्टुडिओतच आम्ही शूटिंग केलं. आशा अँड फ्रेंड्स, आशा अँड फ्रेंड्स कोण होतं आणखीन आशा अँड फ्रेंडमध्ये? उर्मिला मातोंडकर. उर्मिला, तिला पण बोलले, ती पण तशीच गाली. आणखीन मी एक गाले होते इंग्लिश ग्रुप बरोबर, इंग्लिश गाणं गाले होते. काय नाव विसरून जाते मी. मिल्टन किंगचा तो ग्रुप होता, इंग्लिशमध्ये गाणं होतं. ते असे करून गायचे बघा, सगळे फोनचं गाणं होतं. तर ते एक गाणं गाले होते मी, ते इंग्लिशमध्येच होतं. आणि त्यानंतर मी एका माझ्या ख्रिश्चन म्युझिशियन आहे त्याच्या घरी गेले. तर त्यांची कॉलनी ख्रिश्चन कॉलनी आहे, पुरी सगळे ख्रिश्चन आहेत. काय म्हणतात त्यांना. तर तिथं मी गेले, तर तो मला सांगतो, तुला माहीत आहे आशा? म्हटलं काय झालं? तो पण गोव्याचाच आहे. मग माहिती आहे काय झालं? तुला माहिती आहे आमच्या कॉलनीची पोरं तुझी सगळी फ्रेंड झालेत, तुझे फॅन झालेत. म्हटलं का? तू इंग्लिश गाणं गाली ना म्हणून. म्हटलं त्यांना मी इंग्लिश गाले म्हणून ते माझे सगळे फॅन झाले. बोले हां, सगळे फॅन झाले. ते लोक इंग्लिश ऐकतात ना, ते तुला आता ऐकतात म्हणून. अजून काही नवीन पाईपलाईनमध्ये असलेले प्रोजेक्ट? आता पुष्कळ आहेत. आता मी सध्या श्यामा संगीत करते, कलकत्त्याचं श्यामा म्हणजे कालिमाचं. ते फार मोठं आहे. विवेकानंदांची लिहिलेली गाणी आहेत, नजरुलची गाणी आहेत, नंतर रामप्रसादजींची गाणी आहेत. म्हणजे फार मोठं आहे, त्यावेळचं आहे ते करते. आता श्रीधर फडकेचं झालेलं आहे आता. आणि मी आता 1 तारखेला याला चालले, हॉलंडला चालले. हॉलंडचा फिलार्मोनी ऑर्केस्ट्रा असतो ना, डच फिलार्मोनी ऑर्केस्ट्रा, तर सगळे ते 50 म्युझिशियन्स त्यांच्याबरोबर गाणी करणार. हीच गाणी, आपली गाणी ते वाजवणार. 9 तारखेला शो आहे, मे 9ला. मस्त. अशा ते जेवढं तुम्ही गाण्यावर प्रेम करता तेवढंच खाण्यावरही तुमचं प्रेम आहे म्हणून आम्हाला कळलेलं आहे. तर हे वेळ कधीपासून? खाण्यापेक्षा खायला घालणं, बनवण्यावर. बनवून. हो. हे वेळ कधीपासून लागलं? मुलं झाल्यावर, मुलांसाठी, नवऱ्यासाठी नाही, बिलकुल मुलांसाठी. मुलांसाठी जर लागलं वेळ ते त्यांच्यासाठी चांगलं जेवण. गोव्याचं येतं मला जेवण, लखनौचं येतं, पंजाबी येतं. फक्त मला तमिळ तेलुगू तिकडचं येत नाही, काही त्या बाजूचं येत नाही जेवण. फक्त आपलं इकडचं सगळं येतं. म्हणजे जेव्हापासून तुम्ही गायला लागलात तेव्हापासून हे ताणतणावयुक्त हे करिअर सांभाळत असतानाच घरीही तेवढंच. म्हणून माझ्या मुलाने ते हॉटेल चालू केले आणि माझी जेवणं त्याच्यामध्ये टाकली. हो, आशाचा जन्म कसा झाला तेही विचारायचं होतं. माहीत नाही कसं तरी. पण कुणाची कल्पना ही? माझ्या मुलाची, आपला आनंद, सगळ्यात लहान मुलगा आहे त्याची. आणि भारताबाहेर बरीच तुमची हॉटेल्स आहेत? भारताबाहेरच आहेत, तिथं नाहीच आहेत. आपल्याकडं काही वस्तू करायची झाली ना, फार त्रास होतो. जागा मिळत नाही, मग परमिशन मिळत नाही, मग आणखीन काही मिळत नाही. अशा एखादा आपण जर कागद दिला एखादा ऑफिसमध्ये, तो 6 महिने फिरत राहतो, तर कधीच काही मिळत नाही.
मग असं काम करणं फार अवघड होतं. मोठे मोठे लोक करू शकतात, ज्यांच्या ओळखी असतात ते करतात, पण ते फार अवघड काम असतं. फॉरेनला इतकं अवघड जात नाही. असं ऐकलंय की तुम्ही त्या शेफना स्वतः मसाले हो, किंवा मसाला असे करून पदार्थ पाठवते करून माझा. पाठवता. हो, स्वतः मसाला स्वतः करून. शिकवलं तिथे जाऊन मराठमोळे हो, पदार्थ. हो. हे करताना एक सगळ्या वेगळाच तऱ्हेचं आनंद जेवण असतो. हं. शिकवते. मग जास्त माझं इंडियन जेवणमध्येच आहे. म्हणजे पण मग अजूनही तुमचं गाण्याचं तर अगदी जोमात चालू आहे. तुमचं एकापाठोपाठ एक असे प्रोजेक्ट्स लागून आहेत. मग ते घर आणि अशा रेसिपीज बनवणं हे कसं शक्य आहे? सगळं जमतं. सगळं जमतं. मनात आणलं की सगळं जमतं. मनात जर आपण म्हटलं होईल का नाही होईल, तर नाही होणार. होणार म्हटलं की होणार. हा एक आपला मनाचा प्रश्न आहे. जोपर्यंत उभं आहे तोपर्यंत करत राहायचं. बस. एक संवेदनशील कलाकार आणि एक भारतीय नागरिक म्हणून सध्या भारतामध्ये जी सामाजिक स्थिती आहे त्याच्याबद्दल काय वाटतं? बरं नाही वाटत. म्हणजे खूप पैसा आहे भारतात. खूप लोकं पैसा हे करतात. पण मध्यमवर्गीय मरतोय. वरचा वर्ग खूप छान आहे. खालच्या वर्गाला काहीही चिंता नाही, ते मागू शकतात. मध्यमवर्गीय माणूस फार पेचला जातोय. आणि जी महागाई होत चालली आहे, ती म्हणजे आम्हालाही जाणवते. जाणवते आम्हालाही. तर महागाई फार होत चालली आहे. हर 3-4 महिन्यामध्ये बसचं भाडं, ट्रेनचं भाडं वाढतंय. त्यामुळं लोकांना, माझ्याकडे येणाऱ्या बायका वगैरे रडत असतात. किती महाग झालं, किती महाग झालं. ते सगळं बघून वाईट वाटतं. तुमचा माई हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. त्याच्याबद्दल काय? म्हणजे या वयात आता अभिनय अभिनय करणं, त्या नवीन एक क्षेत्र त्याच्याकडे वळणं. काय नाही, एक तो अनुभव घ्यायचा होता. एक अनुभव होता तो, की सगळ्या स्क्रीनवर आले ना, टीव्हीच्या स्क्रीनवर आले. मला एकदा मोठ्या स्क्रीनवर जायचं होतं. मला जायचं नव्हतं, म्हणजे मला फेकलं त्याच्यामध्ये मुलांनी, की इतकं तू केलेलं आहेस, आता हे एकदा करून टाक. म्हटलं नको आहे, कटकटीचं काम असतं, मेकअप करा, रोज साड्या बदला, अमकं करा. 1 महिना लागला मला. 1 महिन्यात पिक्चर कंप्लीट केलं. पूर्ण झाला. तुमची नात गाते आशाताई असं ऐकलंय. नुकत्याच एका चित्रपटातही गायलंय. तर तिच्याबद्दल म्हणजे तुमचा वारसा ती चालवेल अशी. बघा, असं वाटतंय, पण पुढचं देवाला माहिती. सध्या तर वाटतं ती छान गाणार, कारण तिचा आवाज फार चांगला आहे आणि उंच खूप आहे. छान छान आहे. आणि म्हणजे माझ्यापेक्षा चांगला आहे आवाज तिचा. चांगला आहे आवाज. कारण हे दीदीनं सांगितलं. दीदी म्हणाली, तिचा आवाज आशापेक्षा गोड आहे." म्हणजे नक्कीच गोड आहे. तर मला असं वाटतं, की ती आता माझ्याबरोबर त्या फेस्टिवल मी ज्याच्यात जाते गायला, त्यात पण ती माझ्याबरोबर गाणार आहे. मी तिला चुरा लिया गाणं गायला लावणार आहे आणि दम और दम माझ्याबरोबर. आशाताई तुम्ही सीरियल्समध्ये हे मालिकांमध्ये, रियालिटी शोजमध्ये गुरु म्हणून, महागुरू म्हणून काम केलंय. हे फक्त टीव्ही पुरतंच का एरवीही संगीताचं शिक्षण देता किंवा द्यायला आवडेल, गुरु बनायला आवडेल? माझ्या एवढे पेशन्स नाहीत, की त्याला तान सांगितली आणि त्याला आली नाही 4 वेळा, 5व्या वेळेला मार खाईल तो. जो असेल तो. कारण मला एवढा पेशन्स नाही, की एकच गोष्ट 10 वेळा सांगणं. कारण मी एरवी तुम्हाला थोड्या कळलंच असेल, की मला हर काम फास्ट करायला आवडतं. मी स्वयंपाकघरात गेले, की 1 तासात सगळं झालंच पाहिजे. बोलायला बसले, की फास्ट पटापटा पटापटा बोलते. कुठल्याही कामात गेले, की माझं हे साफ करायला घेतलं तर दुसरं डोक्यात येतं का तिकडं पळायचं लगेच असं. तुम्ही त्यामुळं मला शिकवणं हे फार अवघड आहे. मग माझे सगळे पेशन्स माझ्या गाण्यात आहेत फक्त. रियाज आणि स्टेजला गाते किंवा स्टुडिओत जाते, तेव्हाच मी म्हणजे सगळे पेशन्स माझे तिथं आहेत, बाकी कुठेही नाही. तर शिकवायला जर बसले आणि त्याला जर 4 वेळा सांगून आलं नाही, तर माझी हा अवस्था होईल आणि त्याची आशाताई गोव्यात 81 वर्षात पहिल्यांदा गाताय. कसं वाटतंय? 80 वर्ष. 80 वर्षात. आता 80 मला 4 महिन्यांनी संपेल, सप्टेंबरला संपेल 80. मला स्वतःलाच आश्चर्य वाटते, की सगळ्या जगभर फिरणारी बाई गोव्यात अजून का नाही आली. मी स्वतःच आश्चर्य करते. खरंच चेष्टा नाही. मला असं वाटतं, असं कसं झालं, आपण इतक्या जवळ मुंबईच्या, म्हणजे मुंबई इथं आहे, गोव्यात कसा शो नाही झाला. सगळीकडे शो होता, तिथं का नाही झाला.
याचं सगळं क्रेडिट मला द्यावं लागेल निलेश बोर्डेला. त्याने हा प्रयत्न केला. त्यानं ही हिंमत केली, मला आणण्याची हिंमत केली. कोणी नाही आणू शकला, त्याने आणला. आणि नेमकं कसं वाटतंय म्हणजे पितृभूमी मजा वाटते. गोवा म्हणजे? पण मला बघायचं आहे इथले लोक माझ्याशी कसे बिहेव होणार, स्टेजवर मी असताना कसे असणार आणि कसे ते रिॲक्ट करणार वगैरे असा विचार येतो अशा ते मनात. आम्हा सर्वांचं मला स्वप्न कोणीतरी आहे की सांगितलं, तुम्ही यावं इथे मैफिल तुम्ही करावी. लोक म्हणते मला कोणतरी बोललं की एकदम शांत बसून असतात, ते अजिबात टाळ्या मारत नाहीत, शिट्या मारत नाहीत, ओरडत नाहीत, काय नाही करत, फार शांत. म्हटलं बापरे, जर लावणीला शिटी आली नाही तर उपयोग काय. नाही नाही, गोमंतकीय रसिकांबद्दल तर काही शंकाच आणू नका. अप्रतिम दाद आणि भरभरून प्रतिसाद नक्कीच मिळेल. अशा ते खरं तर वेळ संपत आलाय आणि एक रॅपिड फायर राहिलं होतं. अशा ते तुमच्याशी गप्पा मारून खरोखरच खूप छान वाटलं. आमचं परम भाग्य की आपण गोव्यामध्ये मैफिल करत आहे आणि प्रुडंटच्या माध्यमातनं या तुमच्याबरोबर मारलेल्या गप्पा घरोघर पोचणार आहेत. मी आशा भोसले, प्रुडंट मीडियावर बोलते आहे. नमस्कार. अशाच ऐकत राहा मला. धन्यवाद. नमस्कार.